Welcome dear students. Today's our topic that is solid state. In that we are going to learn about the packing of particles in crystal lattice. म्हणजेच पहा की कोणताही सॉलिड कोणताही क्रिस्टल जर आपण पाहिलं तर दॅट इज मेड अप ऑफ और इट कन्सिस्ट ऑफ द पार्टिकल्स. पण त्याच्यामध्ये पार्टिकल्स हे प्रेझेंट असतात आणि ते जे पार्टिकल्स असतात पहा these constituent particles they are close pack. म्हणजे हे सगळे constituent particles जे आहेत ते close pack आहेत. For suppose this is the solid and it consists of the particles which are close pack. ठीक आहे. या डस्टर मध्ये जे पार्टिकल्स आहेत हे पहा कसे आहेत क्लोज पॅक आहेत. तसंच आपण चॉक म्हटलं तर चॉक मध्ये सुद्धा जे पार्टिकल्स आहेत ठीक आहे हे जे पार्टिकल्स आहेत सगळे पार्टिकल्स कसे आहेत क्लोज पॅक आहेत. त्याच्यानंतर आता हे जे पार्टिकल्स आहेत ह्या पार्टिकल्सला आपण ज्यावेळेस आपण ही जी पॅकिंग ऑफ पार्टिकल्स समजून घेत आहोत त्यावेळेस आपण ह्या पार्टिकल्सला आपण काय म्हणणार आहोत पहा these are treated as hard sphere. म्हणजे आपण या पार्टिकल्सला प्रत्येक वेळेस स्पेअर असं म्हणणार आहोत हे लक्षात ठेवायचं. म्हणजे तुम्ही पहा पुढच्या पार्ट मध्ये ज्यावेळेस आपण पॅकिंग ही समजून घेणार आहोत त्यावेळेस आपण प्रत्येक वेळेस स्पेअर्स हा शब्द यूज करणार आहोत. म्हणजे स्पेअर्स म्हणजे ऍक्च्युअली काय असणार आहे तर पार्टिकल्स कन्स्टिट्यूएंट पार्टिकल्स दीज आर ट्रीटेड ॲज हार्ड स्पेअर. ठीक आहे त्याला आपण हार्ड स्पेअर असं म्हणणार आहोत. मग आता त्यानंतर पहा पुढची महत्त्वाची टर्म याच्यामध्ये आहे ती म्हणजे कोऑर्डिनेशन नंबर. ठीक आहे कोऑर्डिनेशन नंबर. आता हे कोऑर्डिनेशन नंबर म्हणजे काय पहा आता हे जे काही कन्स्टिट्यूएंट पार्टिकल्स त्याच्यामध्ये आहे सपोज आपण कोणताही एक कन्स्टिट्यूएंट पार्टिकल कन्सिडर केला तर तो जो काही कन्स्टिट्यूएंट पार्टिकल आहे तो इतर किती कन्स्टिट्यूएंट पार्टिकलच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे किंवा त्याच्या शेजारी किती नेबरिंग स्पेअर्स किंवा कन्स्टिट्यूएंट पार्टिकल्स आहेत त्याच्यावरून त्याचा आपण काय काढू शकतो कोऑर्डिनेशन नंबर. ठीक आहे म्हणजे थोडक्यात लक्षात घ्या द नंबर ऑफ नेबरिंग स्पेअर्स दॅट टच एनी गिवन स्पेअर. ठीक आहे म्हणजे कोणत्याही एका गिवन स्पेअरला ठीक आहे किती पार्टिकल्स सराउंड करतात किंवा टच करतात त्याच्या जवळचे जेवढे पार्टिकल्स त्याला टच करत असतील तो नंबर दॅट इज नथिंग बट द कोऑर्डिनेशन नंबर. ठीक आहे हे फॉर एक्झाम्पल आपण इथे म्हटलं पहा इथे एक पार्टिकल आहे हा एक पार्टिकल आहे आणि हा एक पार्टिकल आहे. सपोज हा मधला जो पार्टिकल आहे याचा कोऑर्डिनेशन नंबर जर आपल्याला ठरवायचा असेल सपोज दिस इज वन ऑफ द गिवन पार्टिकल आणि याचा कोऑर्डिनेशन नंबर आपल्याला ठरवायचा आहे. मग सांगा ह्या पार्टिकलच्या कॉन्टॅक्ट मध्ये किती पार्टिकल्स आहेत. हा एक पार्टिकल आहे आणि याच्या कॉन्टॅक्ट मध्ये हा एक पार्टिकल आहे आणि हा दुसरा पार्टिकल आहे. By total two particles are in contact with this particle. म्हणून याचा कोऑर्डिनेशन नंबर याचा कोऑर्डिनेशन नंबर इथे काय असणार आहे 2. ठीक आहे कोऑर्डिनेशन नंबर काय असणार इथे याचा 2 हा असणार आहे ते आपण सांगू शकतो. ठीक आहे म्हणजे कोऑर्डिनेशन नंबर ही काही कन्सेप्ट आहे तुमच्या लक्षात आले असेल कारण आपण इथे कन्स्टिट्यूएंट पार्टिकल म्हणजे स्पेअर कन्सिडर करतोय लक्षात घ्यायचं. ठीक आहे मग आता कोऑर्डिनेशन नंबर हे कसं काय इंडिकेट करतं तर इट एक्सप्लेन द एक्सटेंट ऑफ पॅकिंग. हे पॅकिंग किती प्रमाणात आहे हे आपल्याला कोऑर्डिनेशन नंबर वरून समजत असतं पहा. म्हणजे लार्जर द कोऑर्डिनेशन नंबर द क्लोजर आर द स्पेअर टू ईच अदर. म्हणजे जेवढा कोऑर्डिनेशन नंबर जास्त असेल तेवढे ते पार्टिकल्स एकमेकांच्या काय असणार आहेत जवळ असणार आहे हे लक्षात घ्यायचं. नाउ वी आर गोइंग टू लर्न अबाउट द क्लोज पॅक स्ट्रक्चर. आता हे जे काही क्लोज पॅक स्ट्रक्चर आहे पहा ते कसं फॉर्म होतं ते आपल्याला इथे पाहायचंय. तर मेनली आता इथे 3 स्टेजेस आहेत हे लक्षात घ्यायचे आहेत. एक म्हणजे क्लोज पॅकिंग इन 1 डायमेन्शन. दुसरी स्टेज आहे ती म्हणजे क्लोज पॅकिंग इन 2 डायमेन्शन अँड द थर्ड स्टेज इज व्हॉट क्लोज पॅकिंग इन 3 डायमेन्शन. अशा प्रकारे 3 स्टेज मध्ये हे आपण क्लोज पॅकिंग जे आहे ते एक्सप्लेन करणार आहोत. देन इन क्लोज पॅक स्ट्रक्चर इफ यू कन्सिडर द फर्स्ट स्टेज that is
क्लोज पॅकिंग इन वन डायमेन्शन. ठीक आहे. तर ह्या स्टेज मध्ये आपण जर पाहिलं तर द पार्टिकल्स म्हणजे आता इथे आपण काय म्हणणार आहोत, स्पेअर्स. ठीक आहे. द स्पेअर्स आर अरेंज इन द रो in one direction. The spheres are arranged in one direction which forms a row of spheres. म्हणजे अशा प्रकारे रो आपल्याला इथे काय होतो, फॉर्म होतो का. हे स्पेअर्स आहे. ठीक आहे. स्पेअर्स म्हणजेच काय, तर कॉन्स्टिट्यूएंट पार्टिकल्स. आणि मग इथे जर आपण पाहिलं तर द सिंगल पार्टिकल इज इन कॉन्टॅक्ट विथ अनदर टू स्पेअर. म्हणजे हा जो मधला पार्टिकल आहे पहा, हा जर आपण कन्सिडर केला, याचा कोऑर्डिनेशन नंबर जर आपण कन्सिडर केला तर हा किती असेल, 2 असेल, कारण हा इतर दोघांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे बघा. ठीक आहे. म्हणजे इथे जर आपण पाहिलं, आपण असं थोडक्यात म्हणू शकतो बघा की इन क्लोज पॅकिंग इन वन डायरेक्शन और डायमेन्शन द स्पेअर्स आर अरेंज्ड इन द रो अँड दॅट टचेस विथ ईच अदर. ते एकमेकांना काय करतात, टच करतात, असं आपण इथे सांगू शकतो. ठीक आहे. दिस इज द डायरेक्शन इन विच द कॉन्स्टिट्यूएंट पार्टिकल्स आर अरेंज्ड. नेक्स्ट वन इज व्हॉट, क्लोज पॅकिंग इन टू डायमेन्शन. तर टू डायमेन्शन मध्ये जर आपल्याला हे अरेंज करायचे असतील तर काय करायचे पहा, द रो ऑफ स्पेअर्स विच इज ऑब्टेन इन द वन डायमेन्शन. जो रो आपल्याला वन डायमेन्शन मध्ये मिळालेला आहे, लक्षात घ्या, वन डायमेन्शन मध्ये मिळालेला रो आपल्याला आता तो काय करायचा आहे, वी हॅव टू स्टॅक ओव्हर वन अनदर. ठीक आहे. ते आपल्याला एकावर एक असे काय करायचे, ठेवायचे. म्हणजे आपल्याला टू डायमेन्शनल अरेंजमेंट जी आहे ती मिळणार आहे. ठीक आहे. मग असे इथे असं जर आपण पाहिलं तर ते आपण दोन प्रकारे काय करू शकतो, मांडू शकतो. आता दोन प्रकारे कसं मांडू शकतो पहा. सपोज हा फर्स्ट रो आहे, मग दोन प्रकारे कसं आपण अरेंज करू शकतो, तर आपण एक तर या प्रकारे करू शकतो, म्हणजे वन स्पेअर इज प्लेस एक्झॅक्टली ओव्हर द अदर स्पेअर. म्हणजे एक स्पेअर दुसऱ्याच्या वर प्लेस करायचा आहे, अशा प्रकारे. ठीक आहे. किंवा दुसरी अरेंजमेंट कोणती असणार आहे, तर इथे पहा, दिस इज द डिप्रेशन, दिस इज द इलेव्हेशन, दिस इज द डिप्रेशन, इलेव्हेशन, डिप्रेशन. पण ह्या डिप्रेशन मध्ये जर आपण हा पार्टिकल प्लेस केला, वी प्लेस द पार्टिकल इन द डिप्रेशन मध्ये जर आपण पार्टिकल प्लेस केला तर ही झाली दुसऱ्या टाइपची अरेंजमेंट. ठीक आहे. तर ही आपण डिटेल मध्ये पाहणार आहोत. तर त्याच्यामध्ये फर्स्ट जर आपण पाहिलं तर ही आहे स्क्वेअर क्लोज पॅकिंग. काय, स्क्वेअर क्लोज पॅकिंग. मग या स्क्वेअर क्लोज पॅकिंग मध्ये अरेंजमेंट कशी आहे ती लक्षात घ्या. हियर द रो ऑफ स्पेअर. ठीक आहे. म्हणजे जी काही रो आहे, स्पेअरची जी रो आहे, दॅट प्लेस वन ओव्हर अनदर. कसे अरेंज केले पहा, द स्पेअर्स आर प्लेस वन ओव्हर अनदर, एकावर एक अरेंज केलेले. अँड द स्पेअर ऑफ फर्स्ट रो is having the same alignment with the sphere of second row. ठीक आहे. म्हणजे फर्स्ट रो आणि सेकंड रो त्यांचे जे स्पेअर्स आहेत, त्याच्यामधले स्पेअर्स त्यांची अलाइनमेंट दोघांची कशी आहे, सेम आहे. आणि म्हणून याला जर आपण रो ए म्हटलं तर याला सुद्धा एच म्हणावं लागेल, याला सुद्धा ए म्हणावं लागेल, याला सुद्धा ए म्हणावं लागेल. आणि म्हणून याला इथे जर आपण पाहिलं तर याला ए टाइप ऑफ अरेंजमेंट असंही म्हटलं जातं. ठीक आहे. तर आता इथे जर आपण दोन डायरेक्शन कन्सिडर केलं तर ती असेल फर्स्ट डायरेक्शन. ठीक आहे. आणि दिस वन इज व्हॉट, सेकंड डायरेक्शन. म्हणजे अशा प्रकारे टू डायमेन्शनल अरेंजमेंट आपण इथे करू शकतो. त्यानंतर पण नेक्स्ट वन इज व्हॉट, कोऑर्डिनेशन नंबर. आता कोऑर्डिनेशन नंबर जर आपण इथे पाहिला, इफ यू कन्सिडर दिस पार्टिकल इज इन कॉन्टॅक्ट विथ 4 अनदर स्पेअर. हा इतर 4 स्पेअरच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे. 1 2 3 and 4 या 4 स्पेअरच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे. म्हणून याचा कोऑर्डिनेशन नंबर जर आपण पाहिला तर तो कोऑर्डिनेशन नंबर असेल 4. द कोऑर्डिनेशन नंबर इज 4 हियर.
ठीक आहे. त्यानंतर पहा नेक्स्ट, आता इथे जर आपण हे जे सेंटर्स आहेत, इफ यू जॉइन द सेंटर्स ऑफ दीज 4 स्क्वेअर, या 4 स्क्वेअरचे सेंटर जर आपण जॉइन केले तर आपल्याला इथे स्क्वेअर मिळतो. पहा काय मिळतो, स्क्वेअर मिळतो. आणि म्हणून ह्या अरेंजमेंटला काय म्हटलं जातं, स्क्वेअर क्लोज पॅकिंग. ठीक आहे, काय म्हटलं जातं, स्क्वेअर क्लोज पॅकिंग असं आपण इथे म्हणू शकतो. दिस इज द सेकंड स्टेज. ठीक आहे, सेकंड स्टेज मध्ये 2 डायमेन्शनल अरेंजमेंट मधली पहिली पॉसिबिलिटी आहे द अरेंजमेंट ऑफ स्क्वेअर्स. अरेंजमेंट ऑफ स्क्वेअरची पहिली पॉसिबिलिटी. Then the second possibility of arrangement of sphere in 2 dimension is the hexagonal close packing. आता ह्या अरेंजमेंट मध्ये जर आपण पाहिलं तर पहा इथे we have to place the second sphere of second row in the depression of first row. म्हणजे फर्स्ट रो च्या डिप्रेशन मध्ये आपल्याला सेकंड रो चा स्पेअर जो आहे तो प्लेस करायचा आहे. मग त्या पद्धतीने आपल्याला या प्रकारची अरेंजमेंट मिळते. पहा सपोज आपण ह्या रोला ए म्हटलं तर ह्या रोला आपण काय म्हणणार, बी म्हणावं लागणार, कारण या दोघांची अलाइनमेंट कशी आहे, डिफरंट आहे. ठीक आहे, या लेयरला आपल्याला आता ह्या पहा इथे लक्ष द्या, दिस इज द फर्स्ट रो, दिस इज सेकंड रो अँड दिस वन इज थर्ड रो. आता ही जी फर्स्ट रो आणि थर्ड रो आहे या दोघांची अलाइनमेंट सेम आहे. आणि सेकंड आणि फोर्थ जर आपण पाहिलं तर ह्या दोघांची अलाइनमेंट कशी आहे, सेम आहे. म्हणजे आपण ह्या टाइपच्या अरेंजमेंटला एबी टाइप ऑफ अरेंजमेंट ही म्हणू शकतो. काय म्हणू शकतो, एबी टाइप ऑफ अरेंजमेंट ही म्हणू शकतो. पहा ठीक आहे. त्यानंतर पहा नेक्स्ट इज व्हॉट, कोऑर्डिनेशन नंबर. आता इथे आपण डायग्राम मध्ये जर पाहिलं तर आपण सपोज इफ यू कन्सिडर दिस इज द स्क्वेअर, हा एक स्क्वेअर कन्सिडर केला. आता ह्या स्क्वेअरच्या कॉन्टॅक्ट मध्ये इतर किती स्क्वेअर्स आहेत ते काउंट करा. पहा 1 2 3 4 5 and 6. टोटल 6 स्क्वेअर्स हे एका स्क्वेअरच्या काय आहेत, कॉन्टॅक्ट मध्ये आहेत. म्हणून इथे कोऑर्डिनेशन नंबर जर आपण पाहिला दॅट विल बी 6. म्हणजे कोऑर्डिनेशन नंबर काय असणार, इथे 6 असणार आहे. आणि जर आपण त्यांचे सेंटर्स जॉइन केले तर काय मिळतं ते पहा. इफ यू जॉइन द सेंटर ऑफ दिस, ठीक आहे, सेंटर जॉइन केलं तर आपल्याला काय मिळाला, यू विल गेट द हेक्सागॉन. ठीक आहे, हेक्सागॉन मिळतो. आणि दिस हेक्सागॉन मिळतो म्हणून आपण त्याला काय म्हटलेलं आहे, हेक्सागोनल क्लोज पॅकिंग. काय म्हटलेलं आहे बा, हेक्सागोनल क्लोज पॅकिंग. दिस इज द अरेंजमेंट ऑफ स्क्वेअर्स इन 2 डायमेन्शन. आणि ह्या त्याच्या 2 पॉसिबिलिटीज होत्या. त्याच्यामध्ये फर्स्ट वन इज व्हॉट, स्क्वेअर क्लोज पॅकिंग, जिला ए टाइप आपण असं म्हणतो. आणि कोऑर्डिनेशन नंबर किती आहे, 4. आणि दुसरं काय, हेक्सागोनल क्लोज पॅकिंग, ज्याच्यामध्ये तो टाइप कोणता आहे, एबी टाइप ऑफ अरेंजमेंट आहे. आणि कोऑर्डिनेशन नंबर किती आहे, 6. दिस इज अबाउट द 2 डायमेन्शनल अरेंजमेंट ऑफ स्क्वेअर्स. अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये 1 डायमेन्शनल आणि 2 डायमेन्शनल अरेंजमेंट पाहिलेली आहे. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण 3 डायमेन्शनल अरेंजमेंट पाहणार आहोत.